Good evening. This is Bhushan Nemlekar on DC Celeb Talk. As usual, we speak to celebrities from Dahisar as well as people who make an impact on our day-to-day life. Today, we have a very important person who has made a tremendous impact. Aplya life varti tyani kela ahe saglyancha. We have got Dr. Rujuta Kusharkar and डॉक्टर कमलेश कुसारकर हे दोघेही दहिसराईट्स आहेत, दहिसरचे रहिवासी आहेत. आणि डॉक्टर कुसारकरांबद्दल रुजुतांबद्दल सांगायचं म्हणजे आय ऑलरेडी मेड अ राईट अप ऑन हर, अ फीचर ऑन हर, सेईंग दॅट शी हॅज बीन डिटेक्टेड विथ कॅन्सर फ्यू इयर्स बॅक, मेनी इयर्स बॅक रादर, आणि शी इज अ कॅन्सर सर्वायवर. आणि त्याच्याबद्दल त्यांना अतिशय बोलण्याबद्दल एवढ्या त्या एन्थुझियास्टिक आहेत की दे शी फील लाईक एव्हरी वन शूड नो हाऊ टू लिव्ह लाईफ फुल्ली. आणि त्या दृष्टीने आपण त्यांना आज इन्व्हाइट केलं आहे आपल्या डी सी सेलेब टॉकवरती. आणि डॉक्टर कमलेश सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत बिकॉज यू नो ही हॅज बीन पार्ट ऑफ द एंटायर जर्नी. सो गुड इव्हनिंग डॉक्टर्स बोथ ऑफ यू, अँड आय वेलकम यू ऑन दिस डी सी सेलेब टॉक विच इज सपोज टू बी फॉर माय दहिसराईट्स अँड पीपल ऑल ओव्हर द ग्लोब. हे आपण सुरू केलेला एक प्रकल्प आहे. तर मॅम, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की वेन लाईफ वॉज नॉर्मल तेव्हा तुम्हाला म्हणजे हाऊ वॉज इट, आणि तुम्हाला कसं जाणीव झालं की सडनली यु नो ना देर आर सम चेंजेस इन युअर लाईफस्टाईल, तर ते तुम्ही थोडं मला बॅकग्राऊंड सांगू शकाल का, सो दॅट इट विल बी इझियर फॉर पीपल टू अंडरस्टँड. गुड इव्हनिंग ऑडियन्स, अँड थँक्यू नेमलेकर सर फॉर इन्व्हायटिंग अस ऑन दिस प्लॅटफॉर्म. अँड वी वुड लाईक टू tell you our journey in detail. And let's begin with the life before the diagnosis of cancer. Cancer diagnosis vaicha 6 varsha adi amcha aayushya far sundar challelo. It was like it was the best period of our life. We were in Bangalore at that time. My husband got a very good job in Bangalore in GE, General Electric. खूप छान होतं. इन 2000 वी वेंट टू बँगलोर, देन इमिजिएटली टू यूएस, देन इन 2002 अवर सन वॉज बॉर्न, अँड वी वर व्हेरी हॅपी, वी वर एन्जॉईंग लाईफ टू द फुलेस्ट. अँड इन 2006, जस्ट इन जॅन 2006, मुलाला शाळेमध्ये ऍडमिशन दिली आणि असं झालं की ओके नाऊ वी आर गोइंग टू सेटल इन बँगलोर फॉर एव्हर. थोडक्यात दृष्ट लागण्यासारखं आयुष्य. येस, एक छान घर तिकडे विकत घेतलं की ओके आता तिकडेच राहायचंय म्हणून. आणि इट वॉज अ व्हेरी ब्युटिफुल लाईफ. देन सडनली वॉट हॅपन, जी एक्सटेंडेड हेल्थ चेकअप फॅसिलिटी टू स्पाउस ऑल्सो. तर अदरवाईज काही त्रास नव्हता, देर वेर नो सिमटम्स, नथिंग. आय वॉज व्हेरी हेल्दी, वी वेर ट्रॅव्हलिंग अ लॉट, वी वेर एंटरटेनिंग अ लॉट, एन ऑल. Life was really good. Life was very beautiful. So I went for the normal health checkup in Manipal Hospital, which is a very big hospital over there. And generally, स्त्रियांमध्ये pelvic sonography खूप होते. Chest X-ray is never done. So in the chest X-ray, a big tumor was seen on the heart. So I am a biologist. So I immediately came to know what it must be and all. And the physician who was attending to me, even he was he became very nervous because it was quite a big shadow. It was quite a big tumor. Tala, so, mi vicharu ka, tala cyst mantat ka? Is it a cyst? What do you call that technical name? Nahin. Cyst mhanje choti aste. Bar, it's a tumor ka? Ani he, it was a tumor. Almost the size of a mango. Hapus ambe evada mota tumor hota. तर तेही हे झाले. आय केम होम क्राईंग ऑल द वे आणि कमलेश म्हणाला काय झालं, कशाला रडतीयस? आय सेड नाही, त्या एक्सरे मध्ये ट्युमर दिसतोय मोठा अँड इट्स अबाव द हार्ट. सो माय डेज आर नंबर्ड नाऊ बिकॉज आय एम अ बायोलॉजिस्ट, आय केम टू नो. आणि 2 दिवस कंटिन्युअस रडत होते, काही दुसरं सुचलं नाही, काही नाही. 2 दिवसांनी सिटी स्कॅन केला, इट ऑल्सो कन्फर्म की येस इट इज अ मॅलिग्नंट ट्युमर.
generally when you get such a report, you are in denial. नाही माझा हा नसणारच, दुसऱ्या कोणाचा तरी चुकून आलाय अशी एक आशा असते माणसाला. So I was hoping that no, they must have mistaken it for someone else's X-ray. But then the CT scan showed that it is a malignant tumor. It is above the heart and touching, attached to the heart and all. So then really my days were numbered and I started winding up. आणि आमचा मुलगा तेव्हा अगदी लहान होता, 3.5 वर्षाचा होता. सो मग कसं करायचं, लाईफ आफ्टर वेन अ मदर इज नॉट अराउंड, हाऊ टू डील विथ इट. आय स्टार्टेड इन्स्ट्रक्टिंग कमलेश की काय कर, कसं कर आणि असं. बट देन ही इज अ पिलर ऑफ स्ट्रेंथ फॉर मी, ही इज रिअली अ बेटर हाफ ऑफ मी. ही सेड ओके. मी म्हटलं माझ्याकडे मॅक्झिमम 3 ते 6 महिने आहेत. डॉक्टरांनी तेच सांगितलं होतं की मॅक्सिमम यू गेट 6 मंथ्स, इफ यू आर लकी यू विल गेट 1 इयर, बट अदरवाइज इट्स सच अ बिग ट्यूमर, ऑलरेडी हार्ट इज कॉम्प्रोमाइज, लंग इज गेटिंग कॉम्प्रोमाइज, सो ऑल दिस क्रिटिकल ऑर्गन्स आर कॉम्प्रोमाइज, सो देर इज व्हेरी लिटल चान्स. आणि सर्जरी केली तिथेच, पण सर्जरी वॉज नॉट सक्सेसफुल. इट्स लाईक बँगलोरला. आणि इट वॉज अ 4-hour-long सर्जरी. 4 तासाच्या सर्जरीनंतर सर्जन जेव्हा बाहेर आले तेव्हा मी बाहेर उभा होतो, ते म्हणाले सॉरी वी कुड नॉट रिमूव्ह द ट्युमर बिकॉज ट्युमर इज सो अटॅच टू हार्ट अँड लंग की आम्ही काढणार कसा, त्यामुळे आम्ही फक्त सॅम्पल काढलंय आणि विल सेंड इट फॉर फर्दर अनालिसिस. सो दॅट टाइम आय आस्क्ड द डॉक्टर, म्हणाले विथ दिस काइंड ऑफ स्टेट, आम्ही ऍक्च्युली उघडून बघितलंय आता छातीच्या आतमध्ये, इट्स व्हेरी डिफिकल्ट. So I knew that this is not going to be a long story. Ani mi tichyapasun lapun thevat hoto ki doctor kay mhanale, pan anyway she already knew. So ami dogan ekmanpasun lapun thevat hoto, pan both of us knew. Mag shevti mhanalo ki theek aahe, Bangalore madhe we were a nuclear family, matlab Mumbai ta aplo sagla aahe, te sagle natevaik aahet, he je kay shevatche divas asil te anandat galo. So तिला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेतल्यानंतर तसंच व्हील चेअरवर बसून, विमानात बसून आम्ही इथे आणलं आणि वी केम बॅक टू दहिसर, बिकॉज दहिसर इज अवर प्लेस. इथे अनेक वर्ष, म्हणजे 35 वर्ष मी राहतोय, कर्मभूमी. मी 50 वर्षापासून दहिसरशी कनेक्टेड आहे आणि 35 वर्ष तर कंटिन्युअस स्टे केलाय. सो वी केम बॅक, विसरके जे काय व्हायचं इथेच येऊ. सो दॅट इज वॉट the life was before. And suddenly we were at the peak of our life. We were enjoying, we had the best time, good job, good family, good home, ek mulga, ani ekdam sada varun khali pada hua tha. Sir, tumhi magashi mhatla ki drushta lagne sarka hota, ani isn't it, that's what is the word, sentence you used, kharach. Ani pan ata tumhala pahila ta asa vatta ki it's, you know, I mean people should take it in such a way ki evda shocking hai asun tumhi swatala savarlat ani loka ata lokanna tumhi guide karta hai kasa karaycha. Ma'am tumhala mala ek prashna asa vicharaycha ki he sagla samajlya nantar tumcha family ni what was their reaction and what did they, you know, like what was their stance ki ata tyancha kay he hota behavior. नाही, एक तर हा खूपच मोठा शॉक होता. सगळ्यात जवळची फॅमिली, म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट पर्सन इन माय लाईफ इज माय हजबंड. ते खूप छान म्हणाला की ठीक आहे, आपले आता 6 महिने आहेत ना, ते 6 महिने आपण आनंदामध्ये जगूया. म्हणजे दॅट वॉज रिअली द टर्निंग पॉईंट. अदरवाईज आय वॉज रेडी टू वाइंड अप, आय वॉज वाइंडिंग अप एव्हरीथिंग की हा हे असं करायचं, माझ्या नंतर हे असं करायचं, असं माझं सगळं चाललेलं. पण तो म्हणाला नाही, आपण 6 महिने आहेत ते आपण आनंदात घालूया. ही वॉज अ पॉवर बिहाइंड यू ना ऍक्च्युली. खरं सांगायचं तर आतमधून मी घाबरलो होतो, पण सी व्हॉट व्हॉट कॅन यू डू. आता जर देव तुमच्या समोर उभा राहिला, त्याने सांगितलं तुला 24 तास आहेत, तर तुम्ही 24 तास रडून घालवा की 24 तास तुम्ही आनंदात घालवा, हा तुमचा चॉईस. सो आय चोज द लॅटर. आय से लेट्स मेक एव्हरी डे काउंट, लेट्स एन्जॉय एव्हरी डे. तर दॅट वॉज द डिसिजन बिकॉज देर वॉज नो अदर चॉईस. सो असं काही नाही की माणूस जन्मजात
काय ते क्वालिटीज घेऊन येत नाही, पण मला ते परिस्थिती शिकवत. फार महत्वाचा तुम्ही एक मुद्दा मांडलेला आहे की परिस्थिती माणसाला खरंच शिकवते, आणि आय थिंक इट मेक्स अ पर्सन आयदर व्हेरी बोल्ड किंवा माणूस खचून जातो. तुम्ही प्रिफर केलं की आपण बोल्ड व्हावं आणि जे काय आहे ते सामोरं जावं. इज इट दॅट्स व्हॉट यू हॅव प्लॅन. म्हणजे मंगेश पाडगावकरांची ती कविता आहे ना की कसं जगायचं ते तुम्हीच ठरवा, कणत कणत की गाणं म्हणत. व्हेरी गुड, तुमचे प्रिन्सिपल इतके छान आहेत. मला पुढचा एक तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे डॉक्टर जीचा की तुम्ही कम्प्लिटली टेक ओव्हर केव्हा केलं की बाबा नाही आता मला असं वाटतंय की येस नाव आय हॅव गॉट टू टेक केअर ऑफ द सिच्युएशन विथ द सपोर्ट ऑफ डॉक्टर कमलेश. पण म्हणजे म्हटलं ना तुम्ही फोर्थ राईट केव्हा झालात, कारण तुम्ही स्वतः खचलेला, मला असं वाटलं की द एंटायर गेम इज ओव्हर. ती तुमचं केव्हा तुम्ही डिसिजन घेतलं? व्हॉट वॉज? नाही, आम्ही मुंबईला आलो, माझं ऑपरेशन झाल्यानंतर मुंबईला आलो. इथल्या डॉक्टरांनाही म्हणाले की काही फार आशा नाहीये, कारण हा रेअर टाईप ऑफ ट्युमर आहे आणि त्याला कसं ट्रीट करायचं त्याच्यासाठी फारशी औषधं नाहीये. तर आय सेड ओके व्हॉट एव्हर इट इज. सो त्यांनी दोन अतिशय स्ट्रॉंग किमोची ड्रग्स घेऊन मला किमो दिलं, 6 सायकल्स दिले, नंतर 33 सिटिंग्स रेडिएशनची दिली, 33 सिटिंग्स म्हणजे 33 दिवस रेडिएशन दिलं. तर जनरली चेस्ट एरियामध्ये 60 ग्रे इज अलाउड, त्यांनी मला 6 ग्रे अजून दिलं की ओके पेशंट इज टॉलरेटिंग वेल असं म्हणून त्यांनी मला अजून दिलं. आणि या सगळ्यांनी ट्युमर श्रिंक झाला, 50% कमी झाला त्याचा आकार. आणि वी वेर हॅपी विथ दॅट की चलो ऍटलिस्ट 50% इट शँक. पण ही सगळी ट्रीटमेंट संपल्यानंतर 3 महिन्यात आम्ही परत फॉलोअप स्कॅन केला, तेव्हा त्या स्कॅनमध्ये दिसलं की ट्युमर हॅज स्टार्टेड ग्रोईंग अगेन. हा मग सगळे डॉक्टर म्हणाले की नाऊ वी डोंट हॅव एनी ट्रीटमेंट फॉर यू, कारण बेस्ट ऑफ किमो ड्रग्स हॅव बीन गिव्हन. जर ती बेस्ट जर काम करत नसतील तर सेकंड बेस्ट देऊन काही उपयोग नाही. नंतर ऑपरेशन इज नॉट पॉसिबल, कारण हे ओपन हार्ट सर्जरी सारखं ऑपरेशन होतं, ते आयुष्यामध्ये एकदा किंवा दोनदाच करता येतं. तर ते एकदा झालेलं आहे, आता दुसऱ्यांदा करता येणार नाही. आणि रेडिएशनचा लाईफ टाईम डोस पेक्षा पण जास्त डोस त्यांनी मला दिलेला त्या एरियामध्ये. सो इवन दॅट ऑप्शन वॉज आउट. तर ते सगळे म्हणाले की नाऊ वी डोंट हॅव एनी ट्रीटमेंट फॉर मी. तर आम्ही टाटाच्या एकदम सगळ्यात मोठ्या डॉक्टरांकडे गेलेलो फॉर द सेकंड ओपिनियन. ते म्हणाले मी त्यांना विचारलं इज इट डिफिकल्ट ना, इज इट फेटल. तर ते मला खूप प्रेमाने पाहिलं त्यांनी माझ्याकडे, अगदी खूप कम्पॅशनने आणि असं पाहिलं. आणि ते म्हणाले एव्हरीबडी हॅज टू डाय. तर मला खूप राग आला त्यांचा, म्हटलं अरे गर्भल्या माणसा आय एम गोइंग टू डाय, तुला शांतपणाने बोलायला काय जातं. पण आय हॅड नो चॉईस, सो अगेन आय स्टार्टेड वाइंडिंग अप एव्हरीथिंग. पण ही डिडंट गिव्ह अप, ही डिडंट गिव्ह अप. कमलेश म्हणाला की नाही मी असं सोडणार नाही तुला. आणि मग त्याने माझे सगळे रिपोर्ट इंग्लंड अमेरिकेला पाठवले, हे केले. पण तिकडचे पण बेस्ट डॉक्टर्स म्हणाले की नाही ह्याच्या पुढे काहीच करता येणार नाही. देन ही स्टार्टेड सर्चिंग ऑन द इंटरनेट की अल्टरनेटिव्ह थेरपीज काही आहेत का, काही करू शकतो का. डॉक्टर कमलेश तुम्ही जरा सांगू शकाल ऍज व्हॉट मॅम जस्ट टर्न टू वर्ड्स. पहिली गोष्ट म्हणजे मी इंजिनिअरिंग साईडचा डॉक्टरेट आहे आणि माझ्या लाईफमध्ये मी बरेच प्रोजेक्ट केलेले आहेत म्हणजे इंजिनिअरिंगचे प्रोजेक्ट. तर माझ्या मते एक दिवशी असंच हॉस्पिटलमध्ये विचार करत बसलो होतो, समोर अंधार होता, मी म्हटलं काय करायचंय. तर म्हटलं आपण नुसतं असं एक मोठी लाट आली आणि लाटेला आपण वाहून चाललोय, आपण थोडं तरी वल्हवलं पाहिजे, बरोबर, थोडेतरी प्रयत्न करायला पाहिजे. आणि आपण मोठे मोठे प्रोजेक्ट करतोय, मोठे मोठे इंजिनिअरिंगचे प्रोजेक्ट करतो, त्याच्यात प्लॅनिंग करतो आणि हे करतो, तर आपण आपल्या आयुष्याचं का करू नये. आणि जर आयुष्याचं नीट चाललं असेल तेव्हा ठीक असतं, परंतु जेव्हा असा प्रॉब्लेम येतो तर हा प्रॉब्लेमचा आपण प्लॅनिंग का करू. म्हणून मी त्या दृष्टीने थोडासा विचार केला, म्हणजे मग फायनान्स प्लॅनिंग करायचं की बाबा ह्याला एवढा खर्च येतो तो कसा खर्च करायचा, इन्शुरन्स किती, हा सगळ्या गोष्टी. म्हणजे मी थोडासा मॅथमॅटिकल इंजिनिअरिंग साईडचा माणूस असल्यामुळे नेहमी हाच विचार करत असतो. त्याच्यानंतर मी म्हटलं की किमो आणि रेडिएशन मध्ये जवळजवळ ते ट्रीटमेंट होता होता 6 ते 8 महिने ट्रीटमेंटच चालली होती. मग मला थोडीशी आशा वाटायला लागली, म्हटलं 6-8 महिने तर झाले,
डॉक्टरांनी म्हणाले 6 महिने तुमचे आहेत मॅक्सिमम. म्हटलं असं काही नाहीये, देर इज नो क्लॉक टिकिंग, इट इज अप टू अस टू रिअली लेंथन दॅट. यू हॅड ऍक्च्युली पास्ट द 6 months तुमचा ऑलरेडी तो निघून गेला, डेव्हलप दॅट कॉन्फिडन्स असं तुम्ही म्हणताय. अरे मग मी म्हटलं की लेट्स ट्राय, कारण दुसरं काहीतरी असायलाच पाहिजे. आणि मग मी खूप खूप वाचन केलं इकडे तिकडे इंटरनेटवर. नंतर हिच्या टाईपचा कॅन्सर हा सगळ्यात जास्त जपानमध्ये होतो, हा रेअर आहे, इंडियात फारशा लोकांना होत नाही, पण तो जपानमध्ये त्याचे रिसर्च पेपर पब्लिश झाले होते. आणि मग मी काही वाचले, मग काही ते रिसर्च पेपर प्रिंट केले आणि इथल्या डॉक्टरांना लिहून दिले. कारण आपले डॉक्टर कदाचित मला असं वाटत असेल की ते इतके बिझी असतात, रोज 2 मिनिटाला 2-1 क्वेश्चन बघतात, त्यांना वाचायला कधी वेळ मिळणार. तर मग त्यांच्याबरोबर एक वेगळ्याच लेवलवर आमचं डिस्कशन सुरू झालं. आणि त्या डॉक्टरांनाही कळलं की ही काही सामान्य पेशंट्स नाहीत, ते थोडेसे वाचून बिचून येत आहेत, तर यांच्याशी काहीतरी प्रामाणिकपणे आणि ओपनली बोलायला पाहिजे. मग त्याच्यावरून अनेक डॉक्टरांशी बोलल्यानंतर मला कळलं की कॅन्सर मध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते, एक तर म्हणजे हा आपल्या पेशींना होणारा आजार आहे, बाहेरून काही जंतू बिंतू येत नाही, त्यामुळे त्याच्यावर जंतूला मारण्याचं औषध असतं, पण पेशींना कसं मारायचं, किमो देतात त्याच्याने आपल्या चांगल्या पेशीही मरतात, त्यामुळे हा सगळा आतबट्ट्याचा व्यवहार आहे. आणि थोडक्यात असं कळलं की एका अमेरिकन पेपरवरून मला कळलं, त्याचं रिसर्च पेपर आहे, त्यांनी 15 वर्षात कॅन्सरचा अभ्यास करून, अनेक पेशंटचा अभ्यास करून त्यांनी असं ठरवलं होतं की किमो रेडिएशन दिलेली माणसं आणि न दिलेली पेशंट ह्यांचा त्यांनी कंपॅरेटिव्ह स्टडी केला होता. आणि त्यांना हे कळलं होतं की किमो रेडिएशन देऊन जितके माणसं जगतात तितकाच पर्सेंटेज न किमो घेतलेले, किमोला नाही म्हटलेले, रेडिएशन नाही म्हटलेले लोकही जवळजवळ तितकंच जगतात. हा, तर त्यांनी मग त्याच्यातले जे कॅरेक्टरिस्टिक्स होते ते वेगळे काढले. त्यांना कळलं की जे लोक आनंदी आहेत, मुळातच आनंदी आहेत आणि रोगाला घाबरत नाही, ते लोक आपसुक जास्त जगतात, वेदर दे आर ट्रीटेड विथ किमो रेडिएशन ऑर नॉट. म्हणजे डिफरन्शिएटिंग फॅक्टर वॉज द अप्रोच टू लाईफ. तुम्हाला इंटरप्ट करतो मध्ये, फार छान बोललात तुम्ही. काय इंटरप्ट करतोय की तुम्ही हे जे वाक्य बोललात ना की जर तुमची मानसिक स्थिती जर चांगली असेल आणि सबळ असेल तर यू कॅन स्टील डू इट विदाउट किमो. सो लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे की केमोथेरपी जरी नाही केली आणि तुम्ही जर आनंदी असाल तर तुम्ही त्याचा हे करू शकता, प्रतिकार करू शकता, असं तुम्ही एक छान वाक्य बोललेलं आहे, विच आय वुड लाईक टू स्ट्रेस ऑन. व्हेरी नाईस. त्याचा दुसरा अर्थ पण असा घेऊया की काही काही याच्यात किमो घ्यावीच लागते. बर, ओके, सगळे कॅन्सर काय असे हे ना काही काही असतात, परंतु किमो घेताना पण जर तुम्ही आनंदी असाल, हा हे महत्वाचं कळलं. म्हणजे आपण जसं म्हणतो, आमचे आयुर्वेदिक डॉक्टर जे आम्ही नंतर सांगू, ते आम्हाला असं सांगतात की तुम्ही दूध रोज सकाळी आपण दूध पितो, चहा पितो, जर ते आनंदाने पिलं आणि कटकटी रागावून किंवा घाईत ऑफिसला जायला लेट झालाय मला आणि कटकटीनं पिलं, तर कुठलं तुमच्या अंगाला लागतं, जे आनंदाने पिलं, प्रेमाने पिलं, ते आनंदाला लागतं, ते तुमच्या अंगाला लागतं. तसंच औषध सुद्धा तुम्ही आनंदाने घेतलं, प्रेमाने घेतलं, पॉझिटिव्हली घेतलं, तर ते तुमच्या रोगावर मात करतं. तर हा एक विचार मी हिला बोलून दाखवला आणि म्हटलं की आपण हे सगळं अल्टरनेटिव्ह ट्राय करूया. खरं म्हणजे माझा हा विश्वास नव्हता या सगळ्या आयुर्वेदात वगैरे, पण तिला करायचं होतं. मी म्हटलं की जर आपल्याकडे 6 महिने 8 महिने आहेत तर मग कधी करणार, कारण या ट्रीटमेंटमध्ये 6-8 महिने निघून गेले. तर आम्ही म्हटलं की चल आपण पॅरलली आयुर्वेदिक पण करू. बर, असं. अरे आम्ही टाटाच्या डॉक्टरांकडे गेलेलो तेव्हा त्यांनी फार एक खूप सुंदर वाक्य सांगितलं. ते मला म्हणाले की तुझी जेवढी इच्छा शक्ती असेल तेवढी तू जगशील. नॉट नेसेसरी की आता ट्यूमर वाढतोय त्याच्यावर काही औषध नाही म्हणून तू लगेचच तुझा जीव जाईल, तू मृत्यू पावशील असं नाहीये. तर तुझी जितकी इच्छा शक्ती असेल तितकी तू जगशील. तर आता आपण नेहमी सांगतो की विल पॉवर असायला हवी, विल पॉवर असायला हवी, पण म्हणजे काय, मला जगायचंय मला जगायचंय असं म्हणून तुम्ही नाही जगू शकत. फार ऍबस्ट्रॅक्ट टर्म आहे ती. तर कसं जगणार मग? कमलेश मला काही काही सांगायला लागला इंटरनेटवरचं वाचून की पॉझिटिव्ह थिंकिंग करायला हवं, चांगलं डाएट हवं, एक्सरसाइज हवं. म्हटलं की असं हे जर करून जर माणूस जगत असताना तर कोणी किमो रेडिएशनला गेलं नसतं. पण माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता तेव्हा, त्याच्यामुळे मी ते निमूटपणे त्यातलं ते वाचत गेले आणि त्याचे स्वतःवर प्रयोग करत गेले. खर तर म्हणजे पेशंटला सांगणं की पॉझिटिव्ह राहा, तू आनंदी राहा,
ती म्हणजे त्या पेशंटची क्रूर चेष्टा आहे, कारण शेजारी तुमच्या यम बसलाय, तुम्ही पॉझिटिव्ह, तुम्हाला माहिती आहे की कुठलाही क्षण तुमचा शेवटचा असू शकतो, अशा ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह राहणं खूप कठीण आहे. जेव्हा तुमचा संसार अर्धवट राहिला, एक छोटं बाळ आहे आणि असं सगळं टाकून तुम्हाला जायचंय, तेव्हा पॉझिटिव्ह राहणं, आनंदी राहणं खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. पण ठीक आहे, सगळ्या पॉझिटिव्ह बाजू बघितल्या की आपल्याला फॅमिली सपोर्ट आहे, हे आहे, असं करून आम्ही तो प्रत्येक दिवस आनंदात जगायचा प्रयत्न करायला. आणि आमच्याकडे एक टर्निंग कदाचित एक घटना अशी घडली की हिचं तिसरं का चौथं किमो चालू होतं, जुलैचा महिना होता आणि किमो म्हणजे फारच पुल्स डाऊन आणि ते अक्षरशः अगदी जवळजवळ मृतवत अवस्था होती. मग तिला घेऊन मी घरी येत होतो आणि आम्ही जनरली ते माहीम वरून येतो दादरला जात होतो, तर नेहमी आम्ही त्या माहीम स्टेशन जवळून आम्ही पास व्हायचो. आणि तो 2006 जुलै महिना होता. आम्ही आल्यानंतर एक 2-3 दिवसांनी पेपरात बातमी वाचली किंवा टीव्हीवरच बातमी आली की मुंबईत बॉम्बस्फोट झाले आणि सगळ्या ट्रेन मध्ये बॉम्ब ठेवले होते, तुम्हाला आठवत असेल 2006 सिरियल बॉम्ब्स होत्या. बरोबर माहीम स्टेशनच्या माटुंग्याच्या मध्ये एक ट्रेन फर्स्ट क्लास मध्ये बॉम्ब ठेवला. तेव्हा मी विचार करायला लागलो की त्या फर्स्ट क्लासच्या कंपार्टमेंट जी काय 100-200 माणसं होती ती सकाळी ऑफिसला गेली, संध्याकाळी घरीच आली नाही. त्यांना कोणालाही साधा खोकलाही झालेला नव्हता, साधी सर्दी झालेली नव्हती, बट दे कुड नॉट कम बॅक. आपल्याला कॅन्सर झालेला आहे पण अजूनही आपण जगतोय, म्हणजे काहीतरी एक ठीक आहे, एक वाईट गोष्ट घडलेली आहे, परंतु एक चांगली गोष्ट आहे की आपण तितकेही कम नशिबी नाही आहोत की तडकाफडकी बॉम्बस्फोटाने मेलेले. तर म्हटलं आपण जगायचं आणि आनंदाने जगायचं, कारण आपल्याकडे लाईफ आहे, वी आर स्टील लिव्हिंग, जोपर्यंत शेवटचा श्वास नाही घेत तोपर्यंत आनंदाने जगायचं, कारण आपल्यापेक्षा वाईट परिस्थितीतले लोक आहेत जे जगलेच नाहीत. म्हणजे इट्स अ माइंड गेम. तुमचं हे असं आहे की मॅक्झिमम आपलं माइंड जर पॉझिटिव्ह असेल किंवा तुमचा सपोर्ट सिस्टम जसं आहे, मॅम तुम्हाला डॉक्टर कमलेश एवढे म्हणतात ना स्वामींची कृपा, हिमालयाचे सपोर्ट आहे, तसं तुम्ही जे केलं, तर जर का सगळी सिस्टम आपल्याकडे सपोर्टिव्ह असेल आणि आपलं माइंड पॉझिटिव्ह असेल तर निश्चितपणे ऍज व्हॉट यू सेड आपण ते कॉम्बॅट करू शकतो कुठची सिच्युएशन. मला पुढे तुम्हाला असं जगणार, तुम्ही किती जगणार हे तुमच्या हातात नसतं, ते इथे लिहिलेलं असतं, बरं, पण तुम्ही कसं जगणार हे आपल्या हातात असतं. क्वालिटेटिव्ह तुम्ही कसे हे क्वालिटी ऑफ युअर लाईफ शुड बी व्हेरी नाईस. मला तुम्हाला हे विचारायचं आहे की कॅन्सर मंथन आणि विरुतास पॅलेट हे जे तुम्ही सुरू केलं आहे हे तुम्हाला केव्हा वाटलं सुरू, म्हणजे लाईक जसं सर म्हणाले मगाशी की आता ट्रीटमेंट घेऊन तुम्हाला वाटायला लागलं येस यू सरपास ऑल दॅट, पण त्याच्यानंतर एक वर्ष 2 जेव्हा झाली तेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स आला की वा नाव आय थिंक आय हॅव सरपास एव्हरीथिंग अँड आय एम बिकमिंग नॉर्मल, असं केव्हा वाटू लागलं तुम्हाला लाईफमध्ये? असं नाही वाटू लागलं. बरं, ओके. कारण एक तर तो ऍक्टिव्ह ट्युमर खूप वर्ष माझ्या शरीरात होता आणि तो प्रत्येक स्कॅन मध्ये दिसत राहायचा, त्याच्यामुळे तो नागोबा बसलेला आहे तो कधी फ्लेअर अप होईल ही भीती कायम होती. दुसरं म्हणजे त्याचे जे ट्रीटमेंटचे जे साईड इफेक्ट झाले ते माझ्या हृदय आणि फुफ्फुसावर फार गंभीर साईड इफेक्ट झाले आणि त्याचा एक वेगळाच मोठे प्रॉब्लेम झाले. दुसरं म्हणजे तो ट्युमर हार्टला आणि लंगला चिकटून असल्यामुळे त्याच्यावर फारसे काही उपचारही करता येत नव्हते, तर त्याच्यामुळे इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती होती. ते कायम मी सांगते की इतकी वर्ष कायम तो यमराज माझ्या शेजारी बसलेला होता आणि मग आमची दोस्ती झाली तर तो माझ्यावर छत्र चामर धरून बसायला लागला. तर पण काय झालं की या कमलेशने जो रिसर्च केला की बाबा हे डाएट आणि हे वगैरे, आणि ते मुख्यतः वेस्टर्न डाएट वर खूप रिसर्च झालेला आहे, आपल्या भारतीय ह्याच्यावर काही इतका रिसर्च झालेला नव्हता तेव्हा. तर आपण काही त्यांच्यासारखं उकडलेल्या ऍस्पॅरागस आणि असं आपण नाही खाऊ शकत. मग आपल्या भारतीय भोजन मध्ये काय करता येईल, त्याला पॅरल काय शोधता येईल, असं मी बरंच त्याच्यावर संशोधन केलं.
नंतर योगाभ्यास सुरू केला त्यांनी फरक पडला, आयुर्वेद सुरू केलं त्यांनी खूप फरक पडला. नंतर पॉझिटिव्ह थिंकिंग, नेहमी सगळेजण सांगतात पॉझिटिव्ह थिंकिंग करायला हवं, पण म्हणजे नक्की काय की कारण मनात सगळे निगेटिव्ह विचार येत असतात. बरोबर. तर पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे काय? ऍक्सेप्ट युअर निगेटिव्ह थिंकिंग. ऍक्सेप्ट इट की ठीक आहे, मला वाटतेय भीती, मला वाटतंय वाईट, मला मृत्यूची भीती वाटते, मला माझ्या मुलाला सोडून जायची भीती वाटते, सगळं वाटतंय. रडून घ्या त्याच्यावर आणि मग परत उठून चालायला लागला, परत उठून तुमचं आनंदाने जगायला लागला. त्यालाच जर कवटाळून बसलात तर ते नाही होणार. असं करून जसे चांगले रिझल्ट मिळायला लागले की एक एक दिवस, एक एक दिवस म्हणजे अक्षरशः आम्ही एक एक दिवस लढवलेला आहे, एक एक दिवस लढवलेला आहे. उद्या काय होईल याची गॅरंटी नाही, असं एक एक दिवस लढवलेला आहे. मग जेव्हा डॉक्टरांकडे जायचो तेव्हा दुसरे पेशंट बिचारे बसलेले असायचे, असेच आमच्यासारखे भांबावलेले, गोंधळलेले, घाबरले. त्यांच्याशी आम्ही बोलायला लागलो की बघा हे छोटे छोटे उपाय आहेत, त्याने हे बरं होतं, त्याने हा जरा रिलीफ मिळतो, असं होतं, असं बोलायला लागलो. त्यांनाही आनंद वाटायला लागला त्याच्यामध्ये, दुसऱ्या पेशंटना फायदा व्हायला लागला. आम्ही मग पेशंट आमच्या घरी यायला लागले बोलण्यासाठी, हे करायला आम्ही पेशंटच्या घरी जायला लागलो. असं करून हे वाढत गेलं. मग मी बरेच वर्तमानपत्रात, मॅगझिन्स मध्ये असे लेख लिहिले की हे असं खाऊ पिऊ करून तुम्ही वेगळं काही करू शकता, हे असं पॉझिटिव्ह राहायचं, असं करायचं. त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळू लागला. आणि हे सगळं मग आम्ही एक कॅन्सर सपोर्ट ग्रुप आमचा इकडे बोरिवलीला सुरू झाला, त्याच्यामध्ये खूप पेशंट यायला लागले. असं करताना आता हे जास्त लोकांपर्यंत जर पोहोचायचं असेल तर आपल्याला नवीन टेक्नॉलॉजीचा सहारा घ्यायला हवा. म्हणून कॅन्सर मंथन ही वेबसाईट सुरू केली आणि या सगळ्या ज्या रेसिपीज डेव्हलप केल्या त्या सगळ्या पेशंटना सांगणं हे मला खूप दमछाकीचं व्हायला लागलं. तर म्हणून ते युट्यूबचं चॅनल सुरू केलं की रुजुताज हेल्थ पॅलेट, नॉन स्पायसी रेसिपीज फॉर पेशंट्स. आणि जनरली आपण तुम्ही जर युट्यूबवर वगैरे बघितलं किंवा टीव्हीवरचे शोज पाहिले तर सगळे तिखट, चमचमीत, झणझणीत, मसालेदार अशा सगळ्या रेसिपीज असतात. आम्ही बिचारे पेशंट ह्याच्यातलं काही खाऊ शकत नाही. तर त्यांनाही इच्छा होते की कधीतरी चटमटीत खावं, हे खावं असं. तर त्याच्यासाठी म्हणून अशा काही चटपटीत रेसिपीज, म्हणजे पथ्याच्या पण चटपटीत रेसिपीज. दुसरं म्हणजे तुम्ही हे का खाता हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. का खाता तुम्ही, ह्याने तुम्हाला तुमच्या शरीराला काय फायदा होणार हे जर समजून घेतलं तर तुम्ही ते आनंदाने खाल, तुमच्या ते अंगी लागेल आणि त्याचा चांगला परिणाम दिसेल. म्हणून त्या रेसिपीजच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची एक्स्ट्रा माहिती दिलेली असते की या रेसिपीचा हा फायदा तुम्हाला पेशंट म्हणून होणार आहे. डॉक्टर, तुम्हाला असं विचारायचं, डॉक्टर की तुम्ही आयुर्वेदावरती स्ट्रेस जास्ती हे करता का? डू यू थिंक दॅट इज अ बेटर ऑप्शन? आय एम नॉट ट्राईंग टू कम्पेअर, म्हणजे डोंट मिस्टेक मी, की दोन्ही मेडिसिन्सना एकमेकासमोर आणून आणून भांडण लावत नाही आहे, पण आयुर्वेद इज अ बेटर ऑप्शन ऑर इज इट अ ऑप्शन वे वन कॅन टेक मेडिकेशन अँड ट्रीट दिस कॅन्सर? इट्स अ कॉम्प्लिमेंटरी ऑप्शन. इट्स अ कॉम्प्लिमेंटरी ऑप्शन. कॉम्प्लिमेंटरी. कारण असं आहे की आपण जर थोडासा वेगळा विचार केला की एखादी व्यक्ती आहे आणि त्याला होणारा एखादा आजार आहे, बरोबर ना, हा एक 1:1 मामला आहे, व्यक्ती आणि त्याचा आजार. त्याला कोण आणि कसं ट्रीट करणार हे कुठे लिहून ठेवलेलं नाहीये. त्यामुळे ह्या डिफरंट डिफरंट इझम्स आहेत. तुम्हाला मुंबईहून आता दहिसरहून चर्चगेटला जायचं तर तुम्ही ट्रेननी जाऊ शकता, कारनी जाऊ शकता, ऑप्शन जाऊ शकता, वेरियस ऑप्शन. तर त्या ऑप्शनचा विचार करून पेशंट सेंट्रिक जर ट्रीटमेंट ठेवली, या पेशंटला काय पचणार, या पेशंटला किमो झेपणार आहे की नाही, आयुर्वेदाचं औषध दिलं, आयुर्वेदाचं औषध हळूहळू काम करतं, तर त्याच्याकडे तेवढा वेळ आहे की नाही, असा जर एकूण पेशंट सेंट्रिक विचार करून जर कोणी औषध देत असेल तर ते उत्तम औषध. त्यामुळे किमो चांगलं की आयुर्वेदिक चांगलं हा इथे विचार करता नाहीये. कदाचित दोन्हीची गरज असेल. कदाचित होमिओपॅथी पण त्याच्यात ऍड करावं लागेल, योगाभ्यास ऍड करावा लागेल, नेचरोथेरपी ऍड करावी लागेल. शेवटी पेशंट सेंट्रिक विचार करून त्याला जे रुचेल पचेल आणि त्याला ज्याचा फायदा होईल तो ती थेरपी देणं हे योग्य असं माझं म्हणणं.
मी ज्यांचं औषध घेते ते डॉक्टर सरदेशमुख म्हणून आहेत पुण्याचे. त्यांचा हा इंटिग्रेटेड अप्रोच आहे. डॉक्टर सरदेशमुख हे आयुर्वेदामधले PhD आहेत आणि डॉक्टर अरविंद कुलकर्णी हे रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट आहेत. त्या दोघांनी मिळून 25 वर्षापूर्वी हा रिसर्च प्रोजेक्ट सुरू केला की आपण पेशंटना दोन्ही देऊन बघू. पेशंटसाठी काय चांगलं आहे, काय ॲलोपॅथी चांगलं की आयुर्वेद चांगलं, ह्याच्या भांडणात कशाला पडायचं, पेशंटला काय बरं पडेल ते बघायचं की तत्काळ उपाय तत्काळ उपाय म्हणून ॲलोपॅथी द्यायला हवी म्हणजे किमो रेडिएशन आणि त्याचे साईड इफेक्ट जर कमी केले आणि पेशंटची क्वालिटी ऑफ लाईफ सुधारली तर ते फार चांगलं होईल असं म्हणून गेले 25 वर्ष हा त्यांचा रिसर्च प्रोजेक्ट चालू आहे. आणि त्यांचं पुण्याला जे हॉस्पिटल आहे तिकडे ते दोन्ही प्रकारचे उपचार करतात. म्हणजे तिकडे किमो रेडिएशनही दिलं जातं, भारत सरकारचं मान्यता प्राप्त सेंटर आहे ते, आणि तिथे आयुर्वेदिक औषधही दिली जातात. ज्या योगे पेशंटचे कशाने पेशंट हा हैराण होतो तर किमो रेडिएशनच्या साईड इफेक्ट्सने हैराण होतो. तर ते जर आपण खूप कमी करू शकलो आणि त्याचं क्वालिटी ऑफ लाईफ चांगलं करत ठेवलं तर तो पेशंट आनंदाने ते ट्रीटमेंट घेईल. मॅम अतिशय चांगलं बोलला तुम्ही. तुमचं पुढच्या 10 वर्षाचं काय विजन आहे, म्हणजे हाऊ डू यू ओके आय मीन इट्स अ फार मोठा प्रश्न आहे हा की तुम्ही आपली जी संस्था आहे तुमची की लोकांकडून तुम्ही एवढं छान दोघेही बोलता की आजकाल डॉक्टर्सकडे देखील तेवढा वेळ नसावा की पेशंट्सना एवढं छान एक्सप्लेन करून सांगणं आणि ते फार महत्वाचं आहे. एखाद्या माणसाला एखादा आजार कुठचाही आजार असो ऑपरेशन झालं असेल किंवा त्रास झाला असेल तर जेव्हा आपण 4 शब्द बोलतो ना त्या तो माणूस त्यातनं जास्ती लवकर बाहेर पडतो. तर तुमचं हे जे तुम्ही कार्य करत आहात इट्स सच अ ब्युटिफुल थिंग की कित्येक लोक आता हा आपला इंटरव्ह्यू पाहून तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतील. तर तुम्हाला आर यू वेलकम आय मीन आर यू कम्फर्टेबल विथ दिस सिच्युएशन की लोकांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं आणि तुम्ही त्यांना वेळ देऊन 4 शब्द त्यांना सांत्वनाचे हे करू शकता. गेली 13-14 वर्ष आम्ही हे करत आलेलो आहोत. आता या करोनामुळे उलट थोडस कसं आम्हाला कोणाच्या घरी जाता येत नाही किंवा कोणाला आमच्या घरी बोलवता येत नाही पेशंट, पण आमच्यासाठी नेहमीची गोष्ट आहे. आमचे बेसिकली माझे सॅटर्डे संडे आम्ही ह्याच कार्यासाठी वापरतो आणि ही पण दिवसातले 2-4 तास सकाळचे 2-4 तास संध्याकाळचे हे काउन्सिलिंग करत असते. आमचा असा अनुभव आहे की ज्या वेळेला पेशंटला कळतं की मला कॅन्सर झालेला आहे म्हणजे ज्या दिवशी डिटेक्ट होतं तो दिवस सगळ्यात भयंकर दिवस असतो आणि त्या पेशंटसाठी आणि त्याच्या नातेवाईकांसाठी इमिजिएट नातेवाईकांसाठी. आणि पहिल्या 2-3 दिवस किंवा पहिल्या आठवड्यात जर आणि तो तो माणूस मग पिलर टू पोस्ट धावत असतो, वन डॉक्टर तो कोण दुसरं सांगतं कोण तिसरं सांगतं काही कळत नसतं. आम्ही आम्हाला वाटलं की आम्ही PhD आहोत आम्ही खूप शिकलेलो आहोत आम्हाला असा थोडासा गर्व होता पण जेव्हा ही न्यूज कळते आम्हाला कॅन्सर बद्दल काही माहित नव्हतं. कॅन्सर काय असतो काय कसा होतो हे माहिती पण तो झाल्यानंतर करायचं काय हे कुठेच माहित नव्हतं. म्हणूनच जो आम्हाला अनुभव आला तो आम्ही दुसऱ्यांबरोबर शेअर करतो आणि आमचा अनुभव असा आहे की जर हा पहिल्या एका आठवड्यात डिटेक्शन नंतरच्या पहिल्या आठवड्यात जर त्या पेशंटनी कोणत्याही दुसऱ्या पेशंटशी डॉक्टरचं ते भेटणारच पण दुसऱ्या पेशंटवर जर त्यांनी संवाद साधला आणि जर त्याला दुसऱ्या पेशंटचे अनुभव ऐकायला मिळाले काही प्रश्न विचारायला मिळाले तर त्या पेशंटचा ज्याला नवीन कळलेला आहे त्याचा कॉन्फिडन्स एवढा वाढतो की दॅट इमिजिएटली इम्पॅक्ट ही सर्वायवल रेट. नक्कीच या सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडेल. त्यामुळे असा खरं जे स्टडी होणं महत्वाचं आहे की ज्या पेशंटला डिटेक्ट झाल्यानंतर त्यांना दुसऱ्या पेशंटचे अनुभव ऐकायला मिळाले आणि ज्याला नाही मिळाले हे पुढे कसे जाऊन ते ट्रीटमेंट घेतात हे फार बघण्यासारखे. आणि आमचा अनुभव असा आहे की ज्यांना हे काउन्सिलिंग होतं पेशंट टू पेशंट काउन्सिलिंग दे फाईट इट आउट व्हेरी वेल. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आता याचे पुढचे जे काय तुम्हाला आता 10-10 वर्ष कोणी बघितले पण इव्हन 10 तास जरी मिळाले तरी 1-2-3 पेशंट ज्यांना कोणाला खरी गरज आहे आमची त्यांच्याशी बोलून त्यांना जे काही आम्ही 2 शब्द सांगू शकू आम्हाला वाटतं दॅट इज वेअर वी वुड बी हॅपी. थँक्यू. तुम्ही एवढं सुंदर दोघांनी वेळ देऊन एक्सप्लेन केलं. कारण काय होतं की लोकांना ह्या कॅन्सर या शब्दाबद्दल धास्ती आणि एवढं
भीती आहे की देर आर फ्रेंडली पीपल लाईक यू हु कॅन स्पीक टू देम आणि त्यांना ऍडवाइस करू शकता. काही नाही तर चार सांत्वनाचे शब्द हे करून तुम्ही त्यांना गाईड करू शकता. हे जे तुम्ही बोललात आणि हे जे मला तुम्ही अपॉर्च्युनिटी दिली दहिसर कनेक्टच्या वतीने, आय एम थँकफुल टू यू. आणि ह्या पुढे देखील आपण जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण लोकांपर्यंत पोहोचू. समजा एव्हरीथिंग गोज ऑल राईट आणि नॉर्मल आता लाईफस्टाईल चालू झालं तर माझं तर असं तुम्हाला रिक्वेस्ट आहे की आपण एक प्रबोधन ठाकरेच्या एक फोर्थ फ्लोअरला एक छोटासा हॉल आहे, तुम्हाला माहिती असेल, त्या हॉलमध्ये आपण ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे तर त्यांना तिकडे बोलवून तुमचं एक इंटरॅक्टिव्ह सेशन ठेवूया, जेणेकरून ते तुम्हाला प्रश्न विचारू शकतील आणि तुम्ही त्यांना गाईड करू शकाल एक अर्ध्या पाऊन तासाचा, एक तासाचा, असं आपण हे करून मनाचा निर्धार करून आज हे सेशन वाईंड अप करूया. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच आणि दहिसर कनेक्टचे धन्यवाद. आणि मी दहिसरचाच रहिवासी आहे त्यामुळे आय फील ॲट होम. थँक्यू सो मच. गॉड ब्लेस यू. थँक्यू. थँक्यू. नमस्कार. नमस्कार.